या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। चाकरमान्यांची गणपतीत हवाई सफर होणार सुकर। कणकवलीत मिळालेल्या त्या मृतदेहाची ओळख पटेना आणि वेंगुर्ल्यात अनधिकृत बांधकामावर नगर परिषदेची धडक कारवाई। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर बातम्या। महालक्ष्मी तथास्तु मॉलची रक्षाबंधन स्पेशल ऑफर 7 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। अवश्य भेट द्या महालक्ष्मी तथास्तु गारमेंट अँड एप्रेल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल 9860 2593 76 7588 44 81 18। शहरातील एक युवा मूर्तिकार गेली 20 वर्ष मूर्तिकलेची परंपरा जोपासत आहे। यावेळी बाळूमामाचा रूपातील गणेश मूर्ती साकारण्याचं आव्हान त्यानं स्वीकारलं आहे। पाहूयात। गणेशोत्सवानिमित्त आपण पाहिलं अनेक ठिकाणी गणेश मूर्ती शाळांमध्ये लगबग सुरू आहे, मोठा इतिहास पण आहे। पण आज एक असा मूर्तिकार आपल्यासोबत आहे, तो युवा मूर्तिकार आहे आणि गेली 20 वर्ष तो अगदी मातीपासून मूर्ती साकारतोय। POPचा जमाना असताना सुद्धा, यंग असताना सुद्धा आपली परंपरा तो जपतोय। जय पांगम माझ्यासोबत आहेत। काय सांगशील, किती गणपती तुम्ही इथे साकारता आणि ही 20 वर्ष तुझा काय अनुभव आहे? माझा काय, आजोबांपासून चालू आहे, ते चालू ठेवलं आहे। 50 एक गणपती करतो। साधारण कुठल्या कुठल्या प्रकारचे गणपती असतात इथे आणि कशा पद्धतीचे असतात? काय लहान मूर्त्या असतात, मोठ्या असतात, सगळ्या मातीच्या। काही सहकारी पण तुझ्या इथे दिसतात, ते मित्रवर्ग आहेत किंवा कसे इथले आहेत, त्यांची कशी मदत मिळते, घरच्यांची कशी मदत मिळते? घरच्यांचे बाबानी आहेत, बाबा आहे, काका आहे, हा एक भाऊ मित्र आहे, तो येतो कुणकेरीवरनं, त्यांचं मग असं हे आहे। बरोबर। कधीपासून सुरुवात केली आहे मूर्ती तयार करायला आणि बहुतांश मूर्त्या आता तयार होत आहेत, काही साच्यातही तुम्ही घालताना दिसत आहेत, तर सुरुवात कधीपासून झाली आणि काम कधी पूर्ण होईल? 1.5 महिना आधी चालू करतो आणि गणपती शेवटपर्यंत काम चालू असतं। आदल्या दिवस सगळं क्लिअर करून देतो गणपती। तुला नेमकी कशी आवड निर्माण झाली, की काय आवश्यक वाटलं, गणेश मूर्ती तयार करावीशी का वाटली, कधी हे सुचलं किंवा केव्हापासून ही सुरुवात केलीस? पहिले घरात करायचे, त्याच्यापासून मी हळूहळू हात घालायला चालू केला आणि मग आवड झाली आणि मग ती पुढे चालवली। काय वाटतं जेव्हा तू बनवलेली मूर्ती एखाद्याच्या घरामध्ये पूजेला लावली जाते आणि मोठा उत्सव केला जातो, तेव्हा कलाकार म्हणून काय वाटतं? चांगलं वाटतं, जरा आनंद होतो। आता इथे किती गणपती आहेत आणि कलर काम असेल किंवा हे सगळं असेल, कसं काय शक्य होतं? कारण महागाई पण वाढतीये, माती सुद्धा महाग झाली आहे, तर हे कसं काय तू बॅलन्स करतो सगळं? तर काय करून आता चालू आहे, त्याच्यामुळे हळूहळू करून करतो। कलर वगैरे आम्ही माणगावरून आणतो। नक्कीच एक तू युवा आहे म्हणून मला विचारायला आवडेल, कारण POPच्या मूर्ती आहेत त्या अगदी कमी पैशात मिळतात किंवा मागणी पण जास्त आहे, मग मातीची गणपती करावा किंवा मातीची मूर्ती तयार करावी असं तुला का वाटलं? मातीची गणपती बरी, पावसामुळे लगेच विरघळते, POP विरघळत नाही, तसेच गणपती पडून राहतात, ते कसं तरी वाटतं। नंतर पाणी सुकल्यानंतर मग ते गणपती तसेच राहतात, आपण त्या देवाला पुजतो ते तसेच राहतात। त्यामुळे मातीचे मातीचे गणपती
बरोबर. अतिउत्तम. या 20 वर्षात तुझा एखादा असा अनुभव की तुला एखाद्या गणेश भक्तानं वेगळी मूर्ती करायला सांगितली आणि तू त्याला विशेष लक्ष घालून किंवा त्याच्यावर मेहनत घेऊन केलीस, अशी कुठली मूर्ती आहे का, किंवा आता तशी कुठली मूर्ती तू तयार करतोय का? हो, चालू आहे ती बघ. कोणती आहे ती? ती जय मल्हार डॅम, बाळूमामा सॉरी. तर अशा ह्या मूर्ती करण्यासाठी तू कुठे शिकलास किंवा हे कसं साध्य करतो? नाही, इकडेच घरातच म्हणजे बघून बघून पूर्ण हे करतो. तर नक्कीच जय पंगम सारखे युवक सुद्धा एक आदर्श आहेत, कारण पीओपीच्या मूर्तींची वाढती मागणी बघता आपल्या मातीतच रमण्यासाठी त्याची इच्छा आहे, किंवा ज्या गणपतीला आपण पुजतो तो मातीचाच असावा, त्याचं कुठेही त्याचं पावित्र्य राखलं जावं, हा उद्देश साधत असतानाच आपल्याला लाभलेली जी वारसा आहे, आपली परंपरा आहे कुटुंबाची, ती जोपासण्याचं काम जय या ठिकाणी करताना पाहायला मिळतोय. कॅमेरामन साहिल बागवेसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या, रिफ्रेश व्हा. भटवाडी येथील अळवणी भटजींच्या गणेश चित्रशाळेत तब्बल 350 गणपती साकारले जातात. पूर्णतः मातीपासून या मूर्त्या तयार केल्या जातात. पाहूयात. गणेशोत्सव अगदी तोंडावर आलेला असताना गणेश चित्रशाळांमध्ये एक लगबग पाहायला मिळते. अगदी मातीपासून ज्या मूर्त्या बनवल्या जातात, मातीला जो आकार दिला जातो आणि त्याचा गणपती तयार केला जातो, असंच चित्र काहीच आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि आज आपण ज्या चित्रशाळेत आहोत तिथे साधारण 300 ते 350 गणपती हे साकारले जातात. डॉक्टर आपले भटजी, अळवणी भटजी आपल्यासोबत आहेत, जे या सिद्धिविनायक मूर्तीशाळेचे कलाकार आहेत, किंवा त्यांच्याच गेली अनेक वर्ष तो वारसा ते समर्थपणे पुढे घेऊन जात आहेत. भटजी, अगदी 300-350 गणपती तुम्ही इथे तयार करता आणि आम्ही पाहतोय सगळे गणपती हे मातीचे आहेत. त्यामुळे काय सांगाल, मातीचा गणपती का असावा आणि 300-350 गणपती करायला पण तुम्हाला किती वेळ लागतो? साधारणतः आम्ही जून महिन्यापासून चालू करतो. साधारण 2 ते 3 महिने आम्हाला लागतात. साधारण माझ्याकडे 15 कारागीर आहेत, वाड्यातले आणि थोडे बाहेरचे असे मिळून. आणि 100% इथे पर्यावरणपूरक मातीच्याच मूर्त्या आम्ही करतो. कारण मातीच्या मूर्त्या ह्या पर्यावरणाला चांगल्या योग्य आहेत, त्यातून कुठची हानी होत नाही. शिवाय त्या शास्त्र आधार पण मातीच्या मूर्तीपूजनाचे महत्त्व आहे त्याला. नक्कीच आपण पाहतो तर मातीचे जे काही रेट वाढलेत किंवा रंगांचे रेट वाढलेत, ह्याचा परिणाम काय होतो आणि हे परवडतं का? कारण 300-350 गणपती करणं, त्या कारागिरांचं पण मानधन असेल, या सगळ्या गोष्टी असतील, तर हे कसं काय तुम्ही साध्य करता? नाही, कसं हे कला म्हणून हे ठेवलेले आहे. आजच्या मातीचे दर, माती जी मिळते आम्हाला खूप महाग मिळते. चांगली माती मिळताना मुश्किल होते, शोधून आणावी लागते. आणि सर्वच महागाई बघता तसं परवडणारं काय नाही आहे, तरी पण हे पर्यावरणपूरक कला म्हणून ती जोपासली जाते. त्यातून काय फार मोठं मिळेल किंवा मिळेल ह्या आशेनं असं काय नाही. पण POPला विरोध, आमच्या संघाचा पण POPला विरोध आमच्या संघटनेला पण आहे. आणि मातीला आम्ही जास्तीत जास्त प्राधान्य देतो. असं बरोबर. साधारणतः ही परंपरा कशी तुमची इथे सुरू झाली आणि साधारण किती वर्ष ही चित्रशाळा इथे चालू आहे? पहिल्यांदा विठ्ठल मंदिरमध्ये एक धनाजी सावंत म्हणून कुणकेरचे गणपती करत होते. त्यांच्याकडे जवळजवळ 15-20 वर्ष मी त्यांच्याकडे मदत म्हणून अशी सहज केली. त्यातून मला ते थोडं त्यांच्याकडून सहकार्य मिळालं, माहिती मिळाली. त्यातून मी आपण शिकत गेलो.
त्याच्यानंतर मंदिर पाडल्यानंतर त्यांनी बाहेर गेले मग, आणि मग माझी शाळा म्हणून मी चालू केली. मला आता 18 वर्ष झाली, आणि 18 वर्षात ते हळूहळू वाढत वाढत आता 350पर्यंत गेले आहेत मूर्त्या. नक्कीच काय भावना असते 350 गणपती जेव्हा तुमच्या हातातनं किंवा तुमच्या कलाकारांच्या हातातनं साकारले जातात, पुढे येतात आणि भाविक ज्या पद्धतीनं त्याची आराधना करतात, एक कलाकार म्हणून काय भावना असते तुमची? भावना म्हणजे आता काय, एक चांगला आनंद मिळतो. एक मातीच्या मूर्त्या आम्ही सगळ्यांना देतो, सगळे आनंदाने घेऊन जातात आणि समाधान मिळतं. नक्कीच. तर बटवाडी येथील अळवणी यांची सिद्धिविनायक मूर्तीशाळा आपण पाहिली. अगदी 300-350 गणपती ते या ठिकाणी तयार करतात आणि मुळात POPला विरोध करत अगदी पूर्णपणे मातीच्या मूर्ती ह्या या ठिकाणी तयार केल्या जातात. नक्कीच पर्यावरण संवर्धनाचा संदेश सुद्धा या माध्यमातून ते देतात. उद्देश आणि त्यांचे सगळे कारागीर ज्या पद्धतीनं काम करतात हेच खरोखर स्तुत्य स्वरूपाचं आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या, रिफ्रेश व्हा. यशवंतराव भोसले एज्युकेशन सोसायटी संचलित भोसले नॉलेज सिटीच्या वाहतूक ताफ्यात एका नवीन स्कूल बसची भर पडली आहे. या नव्या बसचं स्टेअरिंग स्वतः कार्याध्यक्ष अच्युत सावंत भोसले यांनी हाती घेतलंय. पुढे काय घडलंय पाहूयात. आयशर वॉल्वो मोटर्स कंपनीची स्टारलाईन ही 52 आसन क्षमतेची बस संस्थेनं खरेदी केली आहे. कार्याध्यक्ष अच्युत सावंत भोसले यांच्या हस्ते श्रीफळ वाढून या बसची पूजा करण्यात आली. 2014 साली संस्थेच्या स्थापनेवेळी 36 आसन क्षमतेची पहिली स्कूल बस संस्थेनं खरेदी केली होती. गेल्या 9 वर्षात जशी विद्यार्थी संख्या वाढत गेली तशी संस्थेच्या ट्रान्सपोर्ट विभागातील वाहनांची संख्या देखील वाढतच राहिली. आज मितीला एकूण 14 स्कूल बसेस संस्थेच्या ताफ्यात उपलब्ध आहेत. नव्यानं दाखल झालेल्या या स्टारलाईन ही 52 आसन क्षमतेच्या बसचं स्टेअरिंग कार्याध्यक्ष अच्युत सावंत भोसले यांनी स्वतः हाती धरत बसच्या एकंदर क्षमतेची तसेच नवीन वैशिष्ट्यांची पाहणी केली. यावेळी अध्यक्ष ॲडव्होकेट अस्मिता सावंत भोसले, सचिव संजीव देसाई, प्रशासकीय अधिकारी सुनेत्रा फाटक, ट्रान्सपोर्ट विभाग प्रमुख राजू ठाकूर, सर्व संस्थांचे प्राचार्य, चालक वर्ग यांच्यासोबत उपस्थित होता. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी. गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी. कुडाळ मालवण मतदारसंघात निलेश राणे काम करत आहेत. अनेक पक्षप्रवेश होत आहेत. चतुर्थीपूर्वी मोठे धमाके होणार असून अनेक पदाधिकारी भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याचं भाजप प्रदेश सदस्य दत्ता सामंत यांनी सांगितलंय. नेमकं ते काय म्हणालेत पाहूयात. तरी भविष्यात 2024 मध्ये निलेशजी राणे आमदार होण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. आज निलेशजी राणे कुडाळ मालवण मध्ये सातत्याने काम करतायत. आज सांगायला अभिमान वाटेल की या 15-20 दिवसामध्ये कुडाळ आणि मालवणचं जर पकडलं, कुडाळ मालवण मध्ये तर जवळजवळ 2,000 शिवसैनिक किंवा अन्य पक्षाच्या म्हणजे पदाधिकारी, कार्यकर्ते, मतदार आपल्याकडे या ठिकाणी आले. आज सुद्धा एक तेंडुलीमध्ये मोठा 400-450 लोकांचा प्रवेश होणार आहे. या माझ्या माहितीप्रमाणे या चतुर्थीपूर्वी कुडाळ मालवणमध्ये सातत्याने माझ्या माहितीप्रमाणे 10 ते 12 प्रवेश हे मोठे होणार आहे.
म्हणजे मॅक्झिमम शिवसेनेची मंडळी आपल्याकडे जी होती ती सगळी कुडाळ मालवणची, निलेशजी राणे, राजे राणे त्यांच्या मार्गदर्शनाखाली, रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या भाजपमध्ये ही सगळी मंडळी आता येते आहे. आज वैभव नाईक मी आता राजकीय बोलत नाही, पण वैभव नाईक आता प्रत्येकाची मिटिंग घेतो आहे. आता सरपंचाची घेतली काय असेल ते मी देतो, पण कोणी फुटू नका. ही वेळ आता घागरेला खूप पडलेला आहे. निलेश राणेंच्या माध्यमातून कुडाळ मालवणला घागरेला दगड लागलेला आहे. आता ते किती मोठं लिकेज होईल ते काय सांगता येणार नाही. त्यामुळे भविष्यात आपल्याला इथला जो आमदार जो निवडून काढायचा आहे तो तुम्हाला आम्हाला शहरात सुद्धा, आता शहरातली जरूर मंडळी आहे, माझ्या मध्ये शहरातली सुद्धा नगरपालिका उद्या होऊ घातलेली आहे. आपापसातले मतभेद न करता उमेदवार कोण योग्य कोण अयोग्य कोण किंवा माझ्यासाठीच पक्ष आहे की मला तिकीट मिळालं पाहिजे अशी जर भावना जर ठेवली तर कुठलाही पक्ष मोठा होऊ शकत नाही. तिथला आमदार खासदार निवडून येऊ शकत नाही. मुळात आपण त्याग केल्याशिवाय कुठलीही व्यक्ती मोठी होत नाही. आम्ही 1990 सालामध्ये राजेंद्र गावकर, माझ्या माहितीप्रमाणे राजेंद्र गावकर माझ्याबरोबर होता, म्हणजे आम्ही ज्युनियर होतो. 1990 जेव्हा आम्ही शिवसेनेमध्ये होतो तेव्हा राजेंद्र गावकर शिवसेनेचं काम करून म्हणजे बरीच वर्ष त्यांनी काम केलं. तो आणि मी उपतालुका एका वेळी झालो. पहिली जेव्हा आपण लढाई झाली तेव्हा श्रीकांत सांबारी यांचं मोठं प्रस्ताव होतं आचऱ्यामध्ये, काँग्रेसचं नाव होतं. माझ्या पहिल्याच जिल्हा परिषद राजेंद्र गावकर आम्ही तिकीट दिली होती आणि थोड्याशा मताने तेव्हा काही ही नव्हती शिवसेना, सगळा काँग्रेस असेल का. त्यावेळी 300-400 मताच्या फरकाने फक्त राजेंद्र गावकरचा त्या मतदारसंघामध्ये पराभव झाला होता. म्हणजे त्यावेळेचा बोलतो मी. पण त्यानंतर सर्वच या लोकांनी संघटनाने त्याच्या माध्यमातून या ठिकाणी बांधली आणि 100% आपण 100% म्हणजे 80-90% आपण राणेसाहेबांच्या माध्यमातून आपण पक्ष वाढवला. आजही घाबरून जाण्याचे कारण काय, आपण काल स्वाभिमान आपण लढवले. मी तुमच्याकडे विषय ठेवतोय. स्वाभिमान जेव्हा निलेश राणे या मतदारसंघामध्ये जेव्हा उभे राहिले, एक पत्रकारांना मी सांगतो, जेव्हा उभे राहिले त्यावेळची परिस्थिती जर बघितली किंवा त्याच्यात बघितली जेव्हा कुठलाही पक्ष आमच्या बरोबर नव्हता, निशाणी नव्हती, कोण पक्ष आम्हाला घेईल की न घेईल हेही माहिती नव्हतं. शिवसेना भाजपची युती होती, तरी पण 3.25 लाख मतं या लोकसभा मतदारसंघामध्ये निलेशजी राणेंना मिळाली आणि मालवण तालुका त्यावेळी 2800 मतांनी प्लस होता. ती काय बोलतोय लक्षात घ्या. कबाड निशाणी होती, मोदींची हवा होती. खासदार विनायक राऊत शिवसेना भाजपचा उमेदवार होता, आम्हाला पक्ष नव्हता. सातत्याने प्रेसला येत होतं नारायण राणा भाजप घेणार नाही, कोण घेणार नाही. अशा परिस्थितीत मालवण तालुका 2800 मतांनी निलेश राणेंना प्लस होता. आता तर आपण भाजपमध्ये आलो. आज केंद्रात सत्ता आमची आहे, राज्यात सत्ता आमची आहे. भाजप पक्षाबरोबर आम्ही पक्षात एका मोठ्या पक्षात आपण आहोत. मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली पालकमंत्री आपलं आहे. तर आज मालवण कमसे कम 15 ते 20 हजाराच्या फरकाने लीड द्यायला काहीच हरकत नाही. कारण जर त्यावेळी 28 हजार लीड मिळत असेल तर आज जर आपण भाजपमध्ये आलो, भाजपची 10,000 तरी मतं तरी झाली ना 12-15 हजार. मालवणच बोलतोय मी फक्त. त्यामुळे कुठल्याही इलेक्शन ही जड नाही. कारण रणजित देसाई जेव्हा उभा राहिला तेव्हा सुद्धा माझ्या माहितीप्रमाणे 11,000चा फरक जो पडला, म्हणजे 5.5 ते 6,000चा जर फरक झाला असता तर रणजित देसाई निवडून तेव्हा काय काही निशाणी नव्हती. वैभव नाईक एवढे कार्यक्रमात होतं तर एका सर्वसामान्य उमेदवाराने 8 दिवसाला अपक्ष म्हणून राहून जर गेला तर उद्याची जे 24 मध्ये आहे हे आपले 3 उमेदवार निवडून येतील. तर 3 उमेदवारामध्ये हे मालवण शहरातली सर्व मंडळी आहे. शहर सुद्धा चांगल्या प्रकारे मोठ्याने आघाडी घेतली पाहिजे आणि ही आघाडी जर तुम्हाला विधानसभेला घ्यायची असेल तर नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये कुठलीही गटबाजी किंवा हे दावे असता कामा नये. काम करतो आम्ही, कुठल्याही नाराज माणसापर्यंत जाऊ शकतो. का जाऊ शकतो तर मी झडपी तिकीट घेतली नाही, पंचायत समिती तिकीट घेतली नाही, कुठलं मंडळ घेतलं नाही. त्यामुळे मी असाच असल्यामुळे माझं पत्र ऐकू शकतो. कारण मी त्याग केलाय. मी तर 3 वेळा झडपीचा निवडून झालो होतो, सभापती झालो होतो. तो लोक नाही, तुझ्याबरोबर मी राजेंद्र गावकरकडे गेलो होतो. राजेंद्र गावकर तुमच्याबरोबर मी काम करतोय, तुझा 3 पदं घेऊन झाला आणि आता मला निष्ठा लागतोय. कधी त्याग केल्याशिवाय दुसऱ्याला उपदेश आपण करू शकत नाही आणि त्याग केल्याशिवाय कुठलाही पक्ष मोठा होऊ शकत नाही. या माझं ठाम मत आहे. मग आपण सगळं सुज्ञान मंडळी आजचा जो उपक्रम आहे तो अतिशय चांगला उपक्रम आहे. हा उपक्रम सुद्धा गेल्यानंतर शेवटी निलेश राणेंनी 50% मध्ये देत आहे. हा सुद्धा एक चांगला उपक्रम आहे. यापेक्षा पुढे चांगले उपक्रम निलेश राणेंच्या माध्यमातून या ठिकाणी होतीलच. परंतु हे होत असताना मालवणमध्ये आपल्याला 100% नगरपालिकेला यश यायला पाहिजे. आणि एक सर्वांना विनंती करतो, कोणीही मतभेद किंवा कुठले हे जावे बाहेरून न झाले, एकत्र जर कुटुंब येऊन एकत्र बसलो, विचारमय केलं तर सगळे विषय सुटू शकतात. इगो जर तिथे आला
तर आपण काही करू शकत नाही. कुडाळ जे झालं, कुडाळला काय झालं तोच विषय. त्यामुळे या ठिकाणी मालवणी चांगली परिस्थिती आहे. कारण मालवणमध्ये जी मागची आम्ही नगरपालिका लढवली, दीपक पाटकर, तेव्हा सुरेश आतकर माझ्या बाजूला उभे आहेत. मी तर नव्हतो, मी त्या ठिकाणी होतो. सुदेश, आम्ही शिवसेना भाजपचा उमेदवार कोण आहे त्या लक्षात नाही. नगराध्यक्षाला आम्ही शेवटचा विचारच नाही केला. आम्ही फक्त सुदेश आचरेकरांवर फक्त लक्ष केंद्रित केलं, कारण आमच्यातच लढाई होती. दीपक पाटकर यांची 600 का 750 मताने पराभव झाला. सुरेश आचरेकरांना 1700 का 1800 मतं पडली. ही दोघांची जर बेरीज केली तर 2500 होते. म्हणजे आपला दीपक आणि सुरेश असता तो 2000 नगराध्यक्ष निघाला असता आणि मॅक्झिमम मी सांगतो 17 पैकी 14 पर्यंत 14 ते 15 सीट निघाली असते. कारण दांडीवरती जो तुम्ही अभ्यास करा, दांडी तुम्ही म्हणताय त्या दांडीवरती माझ्या आजही माहिती आहे 1800 काहीतरी 76 मतदान झालंय. 1800 दांडी ते 4 उमेदवारांसाठी. आणि सुरेश आचरेकरांना माझे 511 आहेत आणि दीपक पाटकरांना 544 आहेत. 511 आणि 544 बेरीज काढा, 11,500 1800 1800 पैकी 11,500 मतं आम्ही घेतली आहे दोघांना घेतली आहे. म्हणजे दांडी सुद्धा तेवढी आमच्या बाजूने होती. मुद्दा लक्षात घ्या. त्यामुळे कुठली माझ्या म्हणजे आपण जर एकोप्यानं काम केलं तर अन्य पक्षाला यांनी एकही नगरसेवक या शहरातून निवडून येऊ शकत नाही. एवढी टीम, एवढे कार्यकर्ते आणि लोकप्रतिनिधी आपल्याकडे या शहरामध्ये आहेत. आपण आता हा उपक्रम आहे, उपक्रमाला शुभेच्छा देतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं. होय, आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे. उच्च शिक्षित, अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. कणकवली शहरामध्ये गणपती साना इथं मिळालेल्या युवकाच्या मृतदेहाची अजून ओळख पटलेली नाहीये. पोलीस खुणांच्या अनुषंगानं कसून तपास करताय. कणकवली शहरामध्ये गणपती साना इथं मिळालेल्या युवकाच्या मृतदेहाची अजून ओळख पटलेली नाहीये. पोलीस खुणांच्या अनुषंगानं कसून तपास करताय. तो युवक कणकवली शहरात रेल्वे स्टेशन परिसरात 19 ऑगस्टला बानकरवाडी परिसरात फिरताना नागरिकांना दिसला होता. प्रथमदर्शनी मिळालेल्या माहितीच्या आधारे खुनाचा गुन्हा दाखल करणार आहोत. त्या मृत तरुणाच्या अंगावर असलेल्या गोंधणावरून पोलिसांचा तपास सुरू असल्याची माहिती कणकवली पोलीस निरीक्षक अमित यादव यांनी दिली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की कणकवली गणपती साना इथं अनोळखी युवकाचा मृतदेह आढळलाय. त्या युवकाची ओळख पटवण्यासाठी पोलीस तपास करताय. हा कणकवली रेल्वे स्थानक परिसरात ट्रकवर फिरत होता. त्याच्यासोबत कोणीही नव्हतं. एकटाच रस्त्यानं जात होता. हा कदाचित परप्रांतीय असण्याची शक्यता आहे. कणकवली पोलिसांनी शहरातील सर्व सीसीटीव्ही तपासात तो युवक फिरतानाचं फुटेज मिळालंय. त्या दृष्टीनं कणकवली पोलिसांचा तपास सुरू आहे अशी ही माहिती त्यांनी दिली आहे. कणकवली शहरातील गणपती साना नजीक असणाऱ्या एका ठिकाणी या नदीच्या किनारी एक 25 वर्षीय युवकाची मृतदेह मिळाला आहे. ज्यावेळी दुपारी म्हणजे 1:30 ते 2 या सुमारास हा मृतदेह मिळाल्यानंतर कणकवली शहरासह कणकवली तालुक्यात खळबळ उडाली आहे. कारण 25 वर्षीय हा युवक असल्याचे पोलिसांनी सांगितलेले आहे. कारण या युवकाच्या गळ्याला एक कपडा असा बांधलेला होता. त्यामुळे संशयास्पद मृत्यू आहे. त्यामुळे सर्वच ठिकाणी ही खळबळ उडाली आहे. आणि कणकवली शहरात गणपती साना असलेल्या बाजूच्या ठिकाणी एक जी दृश्य पाहतो, जी नदी आहे त्या नदीच्या ठिकाणीच हा जो परिसर आहे. या ठिकाणी ह्या नदीच्या बाजूला त्याची बॉडी मिळालेली आहे आणि ती बॉडी पोलिसांना समजतात. ती माहिती स्थानिकांनी सांगितली आणि त्यांनी जी बॉडी आहे ती लगेच घटनास्थळी येऊन पंचनामा केला आणि ती रुग्णालयात गेलेली आहे. त्यानंतर अशा संशयास्पद मृत्यू समजल्यानंतर लगेचच कणकवली पोलीस निरीक्षक यांनी इथे पंचनामा येऊन केला. तसेच अप्पर पोलीस अधिकारी बगाडे साहेब आले, त्यांच्यासोबत गुन्हे शाखेचे अधिकारी होते. हे सर्व या ठिकाणी घटनास्थळी आलेले होते आणि त्यांनी ह्या घटनास्थळाची पाहणी केली. नेमका मृत्यू कशामुळे झालेला आहे, काय झालं आहे, तो कोण होता, कुठून आला होता, कसा होता, काय होतं ह्याची माहिती घेतली. पण सध्याच्या परिस्थितीत त्या मृतदेहाची ओळख पटलेली नाही आहे. पण ओळख पटण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. कारण आपण जर सध्याची परिस्थिती इथली जी पाहिली की ह्या गणपती साण्यावर वर्दळ असते आणि स्थानिक इथे येत असतात आणि चांगलं एक निवांत असं वातावरण आहे.
त्या बॉडीची ओळख पटली नाही आहे. ओळख पटण्यासाठी शर्थीचे प्रयत्न पोलीस देखील करत आहेत. आपल्या माध्यमातून सांगतो की त्या बॉडीच्या उजव्या हाताला एक गोंधन गोंदलेलं आहे, त्याच्यावर असं एक नागाचं चित्र आहे, अशा पद्धतीचं ते बॉडीचं आहे. त्याचा फोटोही देखील पोलिसांकडे उपलब्ध आहे. त्यामुळे सध्याची एक खळबळ उडलेली आहे. नेमका हा जो मृत्यू आहे तो कशामुळे झाला आहे, त्याचं नेमकं कारण काय होतं ह्याच्या तर पोलीस तपासात उघड होणार आहे. पण त्याची ओळखच अजून पटली नसल्यामुळे पोलिसांसमोर ओळख पटवण्याचं मोठं आव्हान आपल्याला दिसत आहे. उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. कसे दोडामार्ग नगरपंचायतच्या या एक अस्मरणीय कार्यक्रमाला भूमिपूजनला या आमच्या दोडामार्गच्या सर्व जनता आणि खास करून ह्या कार्यक्रमाची शोभा वाढली आहे. आणि हा कार्यक्रम खरंच माझ्या तरी जीवनातलं सर्वात मोठं स्थान आहे. कारण ज्या तालुक्याचं निर्मिती झाली, ज्यांच्याने माझा तालुका निर्माण केला, ते माननीय नारायण राणे साहेब आपल्यासोबत आहेत. कारण मी तेव्हा 14 वर्षाचा होतो, तर तालुका साहेबांनी स्थापन केला होता. आणि आज भूमिपूजनच्या माझ्या कारकिर्दीमध्ये साहेब भेटले हे माझं भाग्य मी समजतो. त्याचबरोबर माननीय श्री रवींद्रजी चव्हाण साहेब, तसंच आपले शिक्षणचे मंत्री आपले केसरकर साहेब, तसे व्यासपीठावर सर्व उपस्थित मान्यवर साहेब. दोडामार्गचं जेव्हा मी 1.5 वर्षामध्ये कारभार स्वीकारला तेव्हा उत्पन्न 8 लाख रुपये होतं. ते 8 लाखावरून आता नेमकं 22 लाखावर नेलेले आहे. त्याचबरोबर पंतप्रधान आवास योजना जी आपण पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जी आणली आहे, गरिबांसाठी घरकुल योजना, त्यामध्ये पुऱ्या कोकणामधून नगरपंचायत कसे दोडामार्गचा अव्वल नंबर आहे. त्याचबरोबर साहेब स्वच्छतेचं झालं तर माझी वसुंधरा या अभियानात पुऱ्या महाराष्ट्रातून दोडामार्ग नगरपंचायतचा 23वा नंबर आलेला आहे आणि पुऱ्या कोकण डिव्हिजनमधून 2रा नंबर आलेला आहे. हे सर्व शक्य झालं ते माझ्या सर्व नगरसेवक टीममुळे. आणि सर्वप्रथम म्हणजे मी सर्व माझे जे सफाई दूत आहेत त्यांचे आभार मानतो, कारण त्यांची मेहनत घेतली म्हणून हा आमच्या नगरपंचायतचा मान मनातून आम्हाला भेटलेला आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. भारत समृद्ध बनवणार, महासत्ता बनवणार, आत्मनिर्भर बनवणार, हे माननीय मोदी साहेबांचे शब्द आहेत. चला योगदान देऊया, आपण सहकार्य करूया. आता वेगवेगळे पक्ष काय वृत्तपत्र आले त्यांना फक्त ब्रेकिंग न्यूज आणि हेडलाईनला वाक्य लागतं. 36 पक्ष एकत्र आले. 36. मराठीत एक म्हण आहे, वो एक ना बरोबर 12 चिंध्या. 12 चिंध्या एकत्र करून चादर होते का, गोधडी होते का, काय होतं? काहीच होत नाही. 36 लोक काय करू शकणार नाही. संपूर्ण भारतात 50 पेक्षा खासदार त्यांचे निवडून येणार नाहीत. आमचे 400 पेक्षा जास्त खासदार मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली निवडून 400 पेक्षा. कारण काम केलंय, कार्य केलंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. महालक्ष्मी तथास्तु मॉलची रक्षाबंधन स्पेशल ऑफर 7 सप्टेंबर पर्यंत मर्यादित. अवश्य भेट द्या. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट अँड एप्रल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. मोबाईल 9860 2593 76 7588 44 81 18. कोणते उद्योजक होते? मेडिकलला लागणारे इक्विपमेंट, साहित्य, मशिनरी सगळे
ते बनवणारे उद्योजक होते, एक नाही 250 उद्योजकांना आपल्या जवळ जागा पाहिजे. 250 उद्योजकांना विचार करा, नोकऱ्या किती उपलब्ध होतील, हे किती नोकऱ्या उपलब्ध होतील. आणि ते माझे प्रयत्न आहे राज्य सरकारला घेऊन एक इंडस्ट्रियल हब मेडिकल इक्विपमेंटचा इथे सुरू व्हावा, हे माझे प्रयत्न आहे. ईश्वर करो यश मिळू दे. आणि त्याचबरोबर त्या याच्यामध्ये लेआउटमध्ये कॅम्पसमध्ये हॉटेलही येतील, हॉस्पिटलही येईल, शाळा कॉलेजही येतील. कारण एवढे मोठी इंडस्ट्री आल्यानंतर या सगळ्या गोष्टी तिथल्या लोकांना हव्या. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. तर 10 तारीखपर्यंत लेन सुरू करण्याचं म्हटलंय. एक लेन मुंबई पनवेल टू सिंधुदुर्ग म्हणजे खारेपाटणपर्यंत पॉसिबल आहे का? एक लेन होईल का? खारेपाटणपर्यंत तर आहेच सिंगल लेन. साहेब आता किती टक्के जी सुरुवातीच्या काळामध्ये ज्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न करतोय, 100% गणपतीच्या अगोदर सिंगल लेन ही नक्की पूर्ण होईल. आणि डिसेंबरमध्ये पूर्णच्या पूर्ण महामार्ग हा 23च्या अगोदर, डिसेंबर 23च्या अगोदर पूर्ण होईल, यात काही शंका नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एन्जिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. ही दृश्य वेंगुर्ला बाजारपेठेतील ही दृश्य आहेत. आणि वेंगुर्ला नगर परिषदेने जी अनधिकृत बांधकाम होतं या ठिकाणी, जी पायवाट होती त्याच्या बाजूला जे अनधिकृत बांधकाम केलेलं होतं त्यावर धडक कारवाई केलेली आहे. स्वतः मुख्याधिकारी परितोष कंका, त्याचप्रमाणे या ठिकाणी आपले पोलीस निरीक्षक अतुल जाधव हे या ठिकाणी उपस्थित आहेत. वेंगुर्ले बाजारपेठेतील जे आरोंदेकर सुपर मार्केट आहे त्याच्या बाजूला जी पायवाट आहे त्या पायवाटेवरती अनधिकृत अतिक्रमण केलेलं होतं असं मुख्याधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. आणि ह्या अतिक्रमणाच्या विरोधात आज धडक कारवाई नगर परिषदेने केलेली आहे. या जी पायवाट होती त्या पायवाटेवरती असणारे बांधकाम नगर परिषदेने तोडण्यास सुरुवात केलेली आहे. JCBच्या साहाय्याने तोडलं जातं आहे संपूर्णपणे. आणि ती पायवाट
मोकळी केली जाते. या अगोदर याबाबत नोटीसही देण्यात आलेली होती. हे आपण बघू शकता. साहेब, ही कशाबद्दल कारवाई आहे, काय सांगाल? इथल्या पायवाटेवर झालेल्या अतिक्रमणाबाबत अनधिकृत बांधकामाबाबत नगरपालिकेला तक्रार प्राप्त झालेली होती आणि त्या संदर्भाने आपण संबंधित अतिक्रमणधारकास नोटीस बजावण्यात केली होती. पुरेसा वेळ दिलेला होता. पण सदर अतिक्रमणधारकाने कालावधीमध्ये कोणतीही कार्यवाही न केल्याने नगर परिषदेनं आज ही ठोस भूमिका घेत सदर अतिक्रमण हटवण्याची कार्यवाही प्रगती करणार आहे. तसेच या निमित्ताने नागरिकांना सुद्धा आवाहन राहील की नगर परिषदेमध्ये आपण रितसर परवानगी घेऊनच बांधकाम करावे. अन्यथा अनधिकृत बांधकाम अतिक्रमणाबाबत अशाच प्रकारे ठोस कारवाई नगर परिषदेकडून करण्यात येईल. अजून सुद्धा काही बाजारपेठेत आहेत का अतिक्रमण वगैरे काय? सदरबाबत काही तक्रारी अजून प्राप्त झालेल्या आहेत. परत एकदा अभिलेख तपासून बाजारपेठेतल्या इतर सुद्धा अतिक्रमणाबाबत कारवाई नियोजित आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. महालक्ष्मी तथास्तु मॉलची रक्षाबंधन स्पेशल ऑफर 7 सप्टेंबर पर्यंत मर्यादित. अवश्य भेट द्या. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट अँड एप्रल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. मोबाईल 9860 2593 76 75 88 44 81 18. शहरातील श्री गणेश मूर्तीशाळेत मूर्तिकार भरत पेडणेकर भरीव गणपती साकारताय, तर नवे मूर्तिकार देखील इथं साकारत आहेत. पाहूया. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम नम गणपते नमः. देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम नम गणपते नमः. तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस जाऊं मैं. तुम आदि अंत महिमा बरसाए रखना मेरी बिगड़ी बनाना. जय देव जय देव. कोकणवासियांचा लाडका उत्सव म्हणजेच गणेश उत्सव अगदी तोंडावर आला आणि बाप्पा इथे रंगताना आपल्याला पाहायला मिळतोय, सजताना पाहायला मिळतोय. गणेश चित्रशाळामध्ये लगबग पाहायला मिळते. श्री गणेश चित्रशाळेत आपण आलोय सावंतवाडीतल्या आणि भरत पेडणेकर हे मूर्तिकार माझ्यासोबत आहेत. काय सांगाल, किती वर्ष तुम्ही इथे या चित्रशाळेमध्ये काम करताय आणि कार्यरत आहात आणि किती मूर्त्या तुमच्याकडनं इथनं जातात? मी जवळजवळ आता 20 वर्ष काम करतोय, पण माझी चित्रशाळा सुरू केल्यावर आता 7-8 वर्ष झाली आणि मी इकडचंच आहे स्थायिक. तर माझ्या शाळेतून इकडून एक 40 ते 50 मूर्त्या म्हणून जातात बाहेर. नक्कीच. या मूर्त्यांमध्ये आम्ही बघितलं तर एक भरीव मूर्ती, म्हणजे जी एक वेगळी खासियत असते कोकणातली, की पूर्णपणे मातीची मूर्ती असते आणि भरीव असते. इथेही आम्हाला 2-3 मूर्त्या दिसत आहेत. तर ही मूर्ती नेमकी तुम्ही कशी तयार करता?
ती पूर्णपणे साच्याचा वापर न करता बनवावी लागते, म्हणजे हाताचा वापर करून करावी लागते. त्याला एक साधारण 1-2-3 दिवस लागतात ते एका मूर्तीला बनवायला. त्याच्यामुळे जरा वेगळं कसब लावावं लागतं त्या मूर्तीसाठी. नक्कीच इथे ज्या मूर्त्या आहेत, भरीव मूर्त्या आहेत, त्या बनवायला तुम्हाला किती दिवस लागले आणि आता त्याचं रंगकाम वगैरे हे सगळं आहे, तर एकंदरीत किती दिवस लागतील त्याला? रंगकामाला साधारण 20-22 दिवस लागतात आणि मातीकाम साधारण 1-1.5 महिना चालतं अगोदर. नक्की ही आता चिकट माती असेल किंवा वाढलेल्या रंगांचं रेड असेल, तर काही इथले युवक पण आहेत तुमच्या मदतीला, तर हे कसं काय साध्य होतं, परवडतं का? कारण ह्या महागाईमध्ये तुम्ही एक कला आणि एक कलाकार दोन्ही जिवंत ठेवताना आम्हाला दिसत आहेत. एक व्यवसाय म्हणून बघण्यापेक्षा ना एक कला म्हणून जोपासण्यात मला खूप आवड आहे या गणपतीच्या ह्या कार्यशाळेला. पण ते कसं आहे, कुठेतरी तो समतोल राखून सगळं ॲडजस्ट करून करावं लागतं सगळं. पैशांसाठी करावंच लागतं, पण ते काय करणार, त्याला इलाज नाही त्याला. एक महत्त्वाचं म्हणजे या भरीव मूर्त्या आहेत, हे एक विशेष असतं कोकणातलं आणि त्या वजनाला सुद्धा जड असतात. आजकाल बघितलं आपण POPच्या मूर्त्या अगदी हलक्या असतात आणि त्या मनाने त्या कमी दरात मिळतात. तर अशा वेळी जे गणेश भक्त आहेत त्यांच्याकडनं ह्या भरीव गणपतीची मागणी येते का? किंवा आता जे 2-3 गणपती तुमच्याकडे आहेत त्याच्याबद्दल काय सांगाल? POPने सध्या सगळं मार्केटच कव्हर केलं आहे, त्याच्यामुळे ते ह्या ज्या मातीच्या व्यवसायाची जी वाट लागली आहे ना ती POPमुळे लागली आहे खरी. पण माझ्याकडे तुम्ही इकडे बघाल तर एकही तुम्हाला POPची मूर्ती दिसणार नाही. कारण मी माझे जे दरवर्षी जे गणपती देणारे जे माझे माणसं आहेत ना त्यांना मी सवयच लावलेली नाही अजून. आणि इकडच्या आजूबाजूच्या मूर्तिकारांनी सवय लावली आहे त्यांना POPची. तुम्ही जर दिलत नाही तर लोक POP मागणारच नाहीत. कसं आहे, माती गणपती म्हटल्यानंतर तो मातीचाच हवा, म्हणजे तो कसा पाण्यात विसर्जन केल्यानंतर विरघळायला सोपा. त्याच्यामुळे कसं निसर्गाचा सुद्धा समतोल राखता येतो त्या ह्याच्यामुळे. नक्कीच एक शेवटचा प्रश्न म्हणजे POP किंवा इतर सगळ्या जे गणपती आपल्याला पाहायला मिळतात, एक मूर्तिकार हा लोप पावतोय त्यातनं. म्हणजे अनेक ज्येष्ठ मूर्तिकार सांगतात की म्हणजे कामगारही कमी आहेत किंवा मातीपासून मूर्ती घडवणारेच हात कमी झालेत. आज तुम्ही भरीव मूर्ती करताय किंवा भरपूर आहेत कारागीर, पण त्यांना तेवढा वाव मिळत नाही. POPमुळे वाट लागली सगळी. हे आता काय करतात, कामगार बाहेरून आणतात POPचं काम करणारे आणि त्यांना मजुरी हवी त्या किमतीत मजुरी देऊन त्यांना त्यांच्याकडून काम करून घेतात. मातीच्या कारागिरीला तेवढी मजुरी मिळत नाही त्या गोष्टी. त्याच्यामुळे ते कसे बेरोजगार कसे घरीच बसलेले आहेत कामं नसल्यामुळे मातीच्या. नक्कीच या चित्रशाळेत आपण पाहतो अनेक गणपती बाप्पा आपल्याला इथे दिसत आहेत. काही रंगवलेले दिसत आहेत, काही रंगवायचे आहेत, काही साकारलेले आहेत. अगदी काही बालकलाकार सुद्धा इथे गणपती बाप्पाला साकारताना पाहायला मिळतात. काय सांगशील, तू कधीपासनं या मूर्तिकलेकडे वळलायस? 9वी पासनं वळलो. आता काय करतोय सध्या? सध्या आता हे कॉलेज करतोय. 11वी. काय वाटतं मातीची मूर्ती तयार करताना कसा अनुभव आहे तुझा? मातीची करताना मला हे वाटतं, आनंद गणपती बनवताना. अजून एक बालकलाकार आपल्याला इथे दिसतोय. तुझं नाव काय? माझं नाव सोहन सावंत. मी इथे गेली 2 वर्ष काम करतो. म्हणजे पहिलं मला काहीच माहित नव्हतं यामधलं. आता इथे काम केल्यामुळे मला समजलं मातीची मूर्ती कशी घडते, कशी, तसं काहीच माहित नव्हतं. सध्या कॉलेजमध्ये शिकतोय की शाळेत? आता कॉलेजमध्ये आहे. पहिलं म्हणजे 11वी मध्ये शिकतो आता. कशी आवड निर्माण झाली, इथे यावंसं वाटलं, अगदी मातीमध्ये हात घालावासा वाटला? कारण ही जी तू मूर्ती करतोय ही भरीव मूर्ती आहे आणि त्याच्यावर तू काम करतोयस, त्याच्यामुळे त्याबद्दल काय सांगशील? आता म्हणजे सांगायचं झालं तर पहिलं मला काहीच माहित नव्हतं, सांगितलं तुम्हाला. त्यामुळे मला आवड पहिल्यापासून होती. पण असं गणपती शाळामध्ये काम करायची म्हणजे इच्छा होती, पण तसं ती पूर्ण झाली नव्हती. पण आता काही दिवसात 2 वर्षापूर्वी मी यांच्याशी बोललो, म्हणजे यांनी मला प्रतिसाद दिला. त्यामुळे मी इथे काम करायची मला संधी भेटली. त्यामुळे मला आता शिकायला म्हणजे सोपं झालं. बरोबर. तू बनवलेली मूर्ती अगदी गणपतीमध्ये देवाऱ्यात ठेवली जाणार आहे, चौरंगावर बसून त्याची पूजा अर्चा केली जाणार आहे. अगदी 11 दिवस हा उत्सव चालणार आहे. तेव्हा तुला काय वाटतं, कारण ज्या हाताने तू ती मूर्ती घडवली त्याला एक दैवत्व प्राप्त होतं, तेव्हा तुला काय वाटतं? म्हणजे ते म्हणजे आपण केलेली मूर्ती आणि त्याला दैवत्व प्राप्त होतं म्हणजे वेगळंच समाधान आहे ते. म्हणजे स्वतः केलेली मूर्ती, स्वतः त्याच्यावर काम केलेलं असतं, त्यामुळे समाधान खूप चांगल्या प्रकारे भेटतं. नक्कीच समोर आपण जी पाहिली ही भरीव मूर्ती आहे.
अगदी मातीच्या पूर्ण गोळापासून वजनदार अशी ही मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. अशीच एक मूर्ती आपल्याला इथे सुद्धा दिसते. ही पूर्णपणे भरीव मूर्ती आपल्याला दिसते. आजकालच्या काळात भरीव मूर्त्या दिसणं हे सुद्धा कठीण झालेलं आहे आणि अशात ह्या दोन भरीव मूर्त्या पूर्णपणे मातीपासून बनलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. आणि विशेष म्हणजे ह्या मूर्तींना सुद्धा मोठ्या प्रमाणात मागणी ही इथल्या गणेश भक्तांकडनं होताना पाहायला मिळते. एकंदरीतच पाहिलं तर POPचा काळ असताना सुद्धा इथे मातीपासून मूर्ती बनवली जाते आणि भरीव मूर्ती बनवली जाते. आणि नवीन पिढी अगदी 2 बालकलाकार आपल्याला दिसले. हे मातीत हात घालणारे कलाकार सुद्धा निर्माण होताना या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. कॅमेरामन साहिल बागवेसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा ओम गं गणपते नमः. देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा ओम गं गणपते नमः. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. चाकरमान्यांची गणपतीत हवाई सफर होणार सुकर. कणकवलीत मिळालेल्या त्या मृतदेहाची ओळख पटेना. आणि वेंगुर्ल्यात अनधिकृत बांधकामावर नगर परिषदेची धडक कारवाई. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.